हाय फ्रेंड्स, मी नैना विश्वासराव. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज माझ्याकडे भरपूर महिला येणार आहेत, सुवासिनी येणार आहेत. तर माझ्याकडे आज कुंकुम अर्चन आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ आहेत. तर कोजागिरी कालच झालेली आहे, तर आज आम्ही पाठ करायचं ठरवलेलं आहे देवीची. तर तुळजाभवानी देवीच्या समोर आम्ही बसून दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहे. तर आम्ही काय काय करतोय ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला, तर रात्रीच आपण हे पहा, इथे कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट केलेली आहे. चंद्राला ओवाळलं आहे मस्त आणि दूध वगैरे बनवलं आहे. सगळे सेलिब्रेशन झालेलं आहे रात्री कोजागिरीचं. आणि उद्यासुद्धा आहे कोजागिरी पौर्णिमाच. तर कोजागिरी पौर्णिमेच्याच मुहूर्तावर आपण इथे दुर्गा सप्तशतीचे पाठ आणि त्याचबरोबर कुंकुम अर्चन ठेवलेलं आहे. तर तुळजाभवानी देवीचा इथे फोटो ठेवलेला आहे आणि त्यासमोर नैवेद्य वगैरे सगळं अर्पण करून झालेलं आहे. दुधाचा आणि तांबूलचा नैवेद्य आपण तिथे ठेवलेला आहे. सगळ्या महिला इथे येत आहेत पाठासाठी व कुंकुम अर्चनासाठी. तर सगळ्या आल्यानंतर आपण सुरू करणार आहोत कुंकुम अर्चन. सर्वप्रथम करणार आहोत आणि मग घेणार आहोत पाठ. तर चला, एक एक चूड भर कुंकू व्हायचं. ओम महादेवे नमः, ओम अंबिकाय नमः, ओम परमेश्वरे नमः, ओम ईश्वरे नमः, ओम अनिश्वरे नमः, ओम योगिन्दे नमः, ओम जयाय नमः, ओम विजयाय नमः, ओम जयन्ते नमः, ओम शांभवे नमः, ओम शान्ते नमः, ओम ब्राह्मे नमः, ओम ब्रह्माण्डधारिणे नमः, ओम महारूपाय नमः, ओम महामायाय नमः, ओम माहेश्वर्ये नमः, ओम लोकरक्षिणे नमः, ओम दुर्गाय नमः, ओम दुर्गापाराय नमः, ओम भक्तचिन्तामणे नमः, ओम वृद्धे नमः, ओम सिद्धे नमः, ओम मूर्ते नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम मंत्रमूर्ते नमः, ओम महाकाले नमः, ओम सर्वमूर्ति स्वरूपिणे नमः, ओम वेदमूर्ते नमः, ओम वेदभूते नमः, ओम वेदांताय नमः, ओम व्यवहारिणे नमः, ओम अनर्हाय नमः, ओम भगवते नमः, ओम रौद्राय नमः, एकं नित्यं विमलवचनं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं निर्गुणं. शुभ नामाने
सर्वप्रथम कुंकुम अर्चन दुर्गासप्तशती पाठ केले, त्यानंतर आरत्या वगैरे झाल्या मस्त, आणि आता आम्ही करणार आहोत मंत्रपुष्पांजली. बोल भवानी की जय. रेणुका माता की जय. तुळजा भवानी माता की जय. जय भवानी जय शिवाजी. आम्ही कबरी उदास करी भक्ताचा धरी, विघ्ने दूर करी स्वधर्म धरी, दादी तमाले हरी, चित्ते मोठा करी वरामय करी, जातो तुला अंतरी, वाचा शुद्ध करी विलंबन करी पावे. तर आता सर्व मैत्रिणींना मी दूध दिलेलं आहे इथे, आणि आता सगळ्यांच्या ओट्या भरणारे, हळदी कुंकू लावणारे. तर दूधसुद्धा मस्त झालं आहे, उर्मिला म्हणते तर खरंच छान मस्त. तर चला आता ओट्या भरून घेऊया. तर खूप छान मस्त वाटतंय. तर सर्वप्रथम मला उखाणा घ्यायला सांगितला, मला पटकन सुचला तो, मी घेतला. माझ्याकडे हळदी कुंकू असल्यामुळे मलाच पहिला उखाणा घ्यायला सांगितला, तर पटकन मला जो सोपा वाटला तो मी उखाणा घेतलेला आहे. मैत्रिणींनी खूप सुंदर सुंदर उखाणे घेतले, ते सुद्धा तुम्हाला पुढे ऐकायला भेटणार आहेत. तर सगळ्या मैत्रिणींनी ओट्या आणलेल्या आहेत, तर त्यासुद्धा माझ्या ओटी भरणार आहे, आणि मीसुद्धा त्यांच्या सगळ्यांच्या ओट्या भरणार आहे. तर असाच पुढे आमचा हा प्रोग्राम चालू राहणार आहे थोड्या वेळ. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आणि तुम्हाला आमचा हा कुंकुम अर्चन आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा, आणि तुम्हीसुद्धा असं नक्की करून पहा. तर अशा प्रकारे उखाणे मजा गप्पा गोष्टी करत आमचा वेळ कसा चालला हे आमच्या लक्षातच नाही आलं. खूप मस्त सुंदर खूप भारी वाटतंय आणि खूप प्रसन्न वाटतंय. मस्त झाला तर शेवटी माझा तांबूल देण्याचा राहिला होता, तोही मी देऊन घेतला. खूप छान झाला आमचा दुर्गा सप्तशतीचे पाठ, त्याचबरोबर कुंकुम अर्चन सुद्धा मस्त झालं. तर आपण कोणत्याही पौर्णिमेला हे करू शकतो, तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, खूप प्रसन्न आणि आनंदी वाटतं. तर तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा, आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचे नोटिफिकेशन भेटत राहतील. तर भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. थँक्यू, बाय बाय.